वाटताना याच्यात काय काय घालायचं ते दाखवते, एक गंमत आहे. आज आपण करायचं आहे टोमॅटो ऑमलेट. माझ्या आईची फेवरेट डिश आहे. लहान असताना आम्ही कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये गेलं की ती पहिला ऑर्डर करायची म्हणजे टोमॅटो ऑमलेट. तसं आमचं जे रेस्टॉरंट आहे कोल्हापूरला अंबाबाईच्या देवळाकडे कॅफे अलंकार, तिथलं हे खूप फेमस रेसिपी आहे. कशी करायची आज तुमच्यावर सिक्रेट शेअर करणार आहे. चला करूया. 1 वाटी तांदूळ घ्यायचं आहे, अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धा वाटी उडीद. हे आपल्याला छान 2-3दा पाण्यातनं धुवून स्वच्छ चांगलं पाणी घालून एक 7 ते 8 तास भिजत ठेवायचं आहे. आता 7-8 तासानंतर हे आपलं जे भिजवलेली डाळ वगैरे आहे ती छान भिजली. आता हे आपण वाटून घ्यायचं. वाटताना याच्यात काय काय घालायचं ते दाखवते, एक गंमत आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पोहे घ्यायचे आहेत आणि हे धुवून घ्यायचे आणि हे सगळं एकत्र वाटायचं आहे. वाटताना ह्याच्यामध्ये आपल्याला 1 पिकलेली केळी घालायची. ह्याच्यामुळे आपल्या टोमॅटो ऑमलेटला खूप छान चव येते. पोहे, केळी सगळ्यात लास्टला घालायची कारण हे सगळं वाटायला पाहिजे, कारण केळी बुळबुळीत असते त्याच्यामुळे वाटण छान होणार नाही. पहिला हे सगळं छान वाटून घ्यायचं आणि लास्टला केळी घालून फिरवायचं. हे असं छान आपण वाटून घ्यायचं आहे. उरलेलं पण वाटून घेऊ आणि मग केळी मिक्स करू. ही जी केळी आहे पिकलेली ती आपण ह्याच्यामध्ये घालायची. एकच घालायची आहे. त्याच्याने आपलं बॅटर जे आहे ते छान स्मूथ होतं, टेस्टी होतं, फ्लफी होतं, खूप यम लागतं. आणि आता हे आपण वाटून घेऊ. आता हे बॅटर बघा आणि हे बघा किती सॉफ्ट झालं आहे. हे आता ॲड करूया. हे सगळं एकत्र झाल्यावर तितकंच सॉफ्ट होणार आहे. छानपैकी मिक्स करू. मीठ न घालताच आपल्याला हे फर्मेंट करायला ठेवायचं आहे जवळपास 5 ते 6 तास. थंडी असल्याने 7 ते 8 तास लागतात हे पीठ भिजण्यासाठी, म्हणजे आंबण्यासाठी. आणि उन्हाळा असेल तर 4-5 तासात आपलं हे पीठ छान आंबतं. टोमॅटो ऑमलेट करतोय तर टोमॅटो तर पाहिजे. बारीक चिरलेले टोमॅटो आपल्याला घ्यायचेच आहेत, पण असं छान स्लाइस पण करून घ्यायचं जेणेकरून आपला टोमॅटो ऑमलेट दिसायला पण खूप सुंदर दिसेल. हे बघा. आता इथं बघा आपलं जे टोमॅटो ऑमलेटसाठी पीठ आपण तयार केलं होतं ते मस्तपैकी असं फर्मेंट झालेलं आहे. बघू शकता खूप छान आणि असं थिक आहे. थोडंसं आपण ह्याला पातळ करून घेऊया. आता ह्यात काय काय घालायचं ते सांगते. पहिला चवीपुरता मीठ, नंतर दी कलर येण्यासारखं थोडीशी हळद, तिखट घालायचं आहे आपल्याला, आणि टोमॅटो ऑमलेट म्हणजे बारीक चिरलेला टोमॅटो, तो तर हवाच. हा तुम्हाला जसा आवडतो, म्हणजे थोड्या लोकांना खूप टोमॅटो नाही आवडत तर एखाद मोठा टोमॅटो बारीक चिरून घातला तरी चालेल. थोडीशी हिरवी मिरची बारीक चिरून घालायची, दाताखाली खूप छान लागते ती. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं लागलं तर पाणी घालूया, कारण पोहे असल्यामुळे काय होतं की पोहे सोक करून घेताना पीठ थोडंसं आपलं थिक होऊ शकतं. इथं छान तवा आपण ऑलरेडी गरम करून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यात थोडंसं तेल घालते आणि पाणी शिंपडायचं, म्हणजे आपला तवा जो आहे तो छान नॉनस्टिक होईल. येस.
आणि आता आपल्याला याच्यामध्ये आपला टोमॅटो ऑमलेट काढायचा आहे. यम्मी टोमॅटो ऑमलेट रेडी आहे. ब्रेकफास्ट असू दे, स्नॅक्स म्हणून खावा, संध्याकाळचं जेवणाच्या ऐवजी हा मेन्यू बनवा. खूप टेस्टी लागतो, खूप यम्मी लागतो. डिटेल रेसिपी शेअर केलेली आहे, आमची सिक्रेट रेसिपी आहे. ट्राय करा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मास्टर रेसिपीज.